नमस्कार. कवितेचं शीर्षक काळी शाई की पांढरा चुना, काळी शाई की पांढरा चुना. मतदानाचा उत्सव संपला तरी पण बोटावर दिसत आहेत खुणा. मतदानाचा उत्सव संपला तरी पण बोटावर दिसत आहेत खुणा. तपासून पाहावं म्हणतो नक्की, काळी शाई की पांढरा चुना. हाताची बोटे आता लपवून ठेवायची वेळ आली आहे. हाताची बोटे आता लपवून ठेवायची वेळ आली आहे. या देशामध्ये राजकारणाची भेळ झाली आहे. लोकशाही सुद्धा तुम्ही लिंबू पिळून हाना. तपासून पाहावं म्हणतो नक्की, काळी शाई की पांढरा चुना. भारताची ओळख कृषीप्रधान देश या नावाने, भारताची ओळख कृषीप्रधान देश या नावाने. शेतकऱ्याचेच होतात हाल शेतीमालाच्या भावाने. त्याच्यासारखा घाम सुद्धा फुटणार नाही कुणा, त्याच्यासारखा घाम सुद्धा फुटणार नाही कुणा. तपासून पाहावं म्हणतो नक्की, तपासून पाहावं म्हणतो नक्की, काळी शाई की पांढरा चुना. दंगलीमध्ये कार्यकर्त्याचा देह तडफडत असतो, दंगलीमध्ये कार्यकर्त्याचाच देह तडफडत असतो. अन तडफणाऱ्या देहावर सुद्धा नेत्याचा झेंडा फडफडत असतो. अन तडफणाऱ्या देहावर सुद्धा नेत्याचा झेंडा फडफडत असतो. कधीतरी दिसू द्यांना त्यांच्या छातीवर सुद्धा, कधीतरी दिसू द्यांना त्यांच्या छातीवर सुद्धा आपल्या देहासारख्या खुणा. तपासून पाहावं म्हणतो नक्की, काळी शाई की पांढरा चुना. जग जिंकण्याची ताकद असणारा युवक, जग जिंकण्याची ताकद असणारा युवक पडतो बेरोजगारपणाला बळी. कोणतेही सरकार, कोणताही नेता निवडून येऊ द्या, आश्वासनेच भेटतात वेळोवेळी. मग तुम्ही पण युवकांनो का देताय त्यांना संधी पुन्हा पुन्हा, मग तुम्ही पण युवकांनो का देताय त्यांना संधी पुन्हा पुन्हा. तपासून पाहावं म्हणतो नक्की, काळी शाई की पांढरा चुना. म्हणूनच मतदारा तुला आव्हान करतोय वैभव कवी, आव्हान करतोय वैभव कवी. इथे प्रत्येकालाच फक्त सत्ता हवी. म्हणूनच मत हे विकायचं नसतं, ते गुप्तपणे करायचं असतं दान. शिवरायांचे भीमरायांचे विचार जरा डोक्यामध्ये आण, शिवरायांचे भीमरायांचे विचार जरा डोक्यामध्ये आण. मग खऱ्या अर्थाने होईल माझा भारत महान, मग खऱ्या अर्थाने होईल माझा भारत महान. अरे मतदारा जगावं तुझ्यातल्या स्वाभिमानाला, अरे मतदारा जागव तुझ्या स्वाभिमानाला. मग मला तपासून पाहावं लागणार नाही बोटावर लावलेली नक्की, काळी शाई की पांढरा चुना. बोटावर लावलेली नक्की, काळी शाई की पांढरा चुना. धन्यवाद.